आज आपण बनवणार आहोत उन्हाळ्यामध्ये तोंडाची चव वाढवणारी मस्त अशी चिंचेची कढी आणि सोबतच गव्हाची लापशी. दोन्हीचं कॉम्बिनेशन एकदम मस्त लागतं आणि विशेष म्हणजे चिंचेची कढी ही उष्णता कमी करण्यासाठी सुद्धा उपयुक्त ठरते. आता अगोदर आपण गव्हाची लापशी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी हा लापशीचा रवा घेतलेला आहे. लापशीचा रवा किंवा काही जण दलियाही म्हणतात. तर हा मीडियम साईजचा आहे, खूप बारीकही नाही किंवा खूप मोठाही नाही. आता इथे आपण ही लापशी कुकरमध्ये बनवतोय त्यामुळे पटकन होते. कुकर गरम झाले की त्यामध्ये आपल्याला तूप घालायचे. त्यामध्ये घालूयात आपण लापशीचा रवा आणि याला आता आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आता 5-7 मिनटं हा रवा मी चांगला भाजून घेतला आहे. बघू शकता मस्त भाजला गेलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी आपल्याला गरमच वापरायचं आणि जेवढा रवा आहे त्याच्या 3 पट पाणी आपल्याला यासाठी लागतं. म्हणजे 1 वाटी जर लापशीचा रवा असेल तर त्यासाठी आपल्याला 3 वाट्या एवढं पाणी लागतं. आता यामध्ये आपण चिमूटभर मीठ घालूयात, त्यामुळे चव छान लागते. आणि सोबतच यामध्ये आपण नारळाचे काप करून घेतलेले आहेत ते घालूयात. एकदा याला मिक्स करून घ्यायचे आणि कुकरचं झाकण लावून याच्या आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. आता कुकरची वाफ गेलेली आहे आणि हा लापशीचा रवा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. बघू शकता छान फुललेला देखील आहे. आता यामध्येच आपल्याला गूळ घालायचा आहे. जेवढा लापशी रवा घेतला तेवढाच गूळ घेतलेला आहे इथे. सोबतच वेलची पावडर घालूयात, थोडासा सुकामेवा घालूयात, थोडे बदामाचे काप घेतलेत आणि काजू घेतलेले आहेत. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून झालं आहे. कुकरचं झाकण लावूयात आणि मंद आचेवरती 5 मिनटं पण हे शिजवून घेऊयात. लापशी तयार झालेली आहे. बघू शकता गुळही यातला पूर्णपणे विरघळलेला आहे आणि टेक्स्चरही मस्त आले. आता आपण कुकरचं झाकण लावून हे बाजूला ठेवूयात आणि कढी कशी बनवायची ते बघूयात. आता आपल्याला चिंचेची कढी बनवण्यासाठी एका बाउलमध्ये चिंचेचा कोळ घालायचा. 1/4 कप एवढा घेतलेला आहे. त्यामध्ये घालूयात 1 ग्लास एवढं पाणी. बेसन पीठ घालायचं आपल्याला यामध्ये, तर 2 टेबलस्पून एवढं घेतलं आहे आणि आता हे आपण मिक्स करून घेऊयात. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता फोडणी करण्यासाठी कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये तेल घालायचे. तेल तापू देऊयात. आता तेल गरम झाले त्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची. यासोबतच यामध्ये जिरं घालूयात, थोडे हिंग घालायचं आहे, कढीपत्ता घालूयात आणि इथे मी आलं लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा तयार करून घेतला आहे तो घालूया. आता हे मिनिटभर परतून झाले. त्यामध्ये घालायची आपल्याला हळद, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आणि आता यामध्ये आपण हे चिंचेचं आणि बेसन पिठाचं मिश्रण घालूया. गरजेप्रमाणे आपल्याला पाणी घालायचं. यामध्ये आपल्याला मीठ घालायचे आणि थोडासा गूळ घालायचा आहे. आता याला सतत हलवत आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं. आता कढी ही चांगली शिजली गेलेली आहे. गॅस बंद करूयात आणि वरतून थोडी आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. तर इथे बघू शकता एकदम मस्त अशी आपली चिंचेची कढी आणि लापशी तयार झालेले. भातासोबत ही कढी खूप छान लागते आणि सोबत जर लापशी असेल तर एकदम मस्त लागतं हे. तर एकदम मस्त अशी आपली चिंचेची कढी आणि लापशी झालेला आहे.
तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा.